पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाचं एकमेव ठिकाण सावंतवाडीतील नामांकित ए श्रेणी असलेलं श्री पंचम खेमराज महाविद्यालय एसपीके कॉलेजमध्ये YCMOUचे नवीन शैक्षणिक धोरणानुसार नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू. MA मराठी, MA इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, इतर उपलब्ध अभ्यासक्रम BA, BCom, MCom, रोजगाराभिमुख 1 वर्षाचे डिप्लोमा कोर्सही उपलब्ध. डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर, रुग्णसहाय्यक. कोर्सची वैशिष्ट्य: शिक्षक क्षेत्रातील नोकरीच्या संधी, स्पर्धा परीक्षार्थींसाठी उपयुक्त, साहित्य क्षेत्रातील करिअरच्या संधी, माफक फी, मोफत पाठ्यपुस्तकं, प्रतिष्ठित प्राध्यापकांची व्याख्यानं, मोफत करिअर मार्गदर्शन, विशाल लायब्ररीचा निशुल्क लाभ, प्रवेशापासून ते थेट परीक्षेपर्यंत स्टाफ कडून पूर्ण सपोर्ट. अधिक माहितीसाठी आजच कॉलेजला भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. SPK कॉलेज, मोती तलाव, सावंतवाडी. 9607 70 72 60 किंवा संपर्क करा साहेब रिसर्च सेंटर, मेन बस स्टँड जवळ, सावंतवाडी. 8055 71 57 49 आणि 90 11 11 57 49.